Learnon.online channel. We are going to start our English textbook from 10th standard poem Basket of Moonlight. So it is really a realistic poem that many of villages from all over India are still away from the basic facilities or basic infrastructure, and this is the poet Sunil Sharma has translated the poem from Dogri language. So it is the still harsh reality, and to make us aware about the reality of many of our students from these distant or remote area still lack of these facilities. So we are going to start the new poem of our English textbook from 10th standard state board, Basket Full of Moonlight. It is really an innocent feelings expressed by the poet. आजही आपल्या भारत देशामध्ये असे अनेक काही दूर म्हणजे शहरापासून कोसो दूर अंतरावर असलेले जे काही वाडी तांडे आहेत की ज्या ठिकाणी अजूनही वीज सुद्धा पोहोचलेली नाहीये, अत्यंत महत्त्वाच्या ज्यांना बेसिक फॅसिलिटीज म्हणतो त्यापासून या ठिकाणी असलेले लोक आजही वंचित आहेत. आणि त्यामुळेच एक संवेदनशीलता आपल्याला असावी की आपल्या भारत देशामध्ये अजूनही आपल्याला खूप काही करायचे. ॲज अ नेशन वी कॅन डू टू मेक ऑल द पीपल available with all these basic facilities. So this is really a beautiful poem as well as inspiring, because innocent feelings of a poor farmer boy is given in this poem. So let us start. एका निष्पाप मुलाच्या, शेतकरी आहेत त्याचे वडील, त्या मुलाच्या ज्या भावना आहेत यातून व्यक्त करण्यात आलेल्या आहेत. बघूया मग. ओ मून गिव मी मूनलाइट. परमेश्वरा, बघा या ठिकाणी परमेश्वरा मी काय म्हणलं की बऱ्याच ठिकाणी आपण बऱ्याच ठिकाणी या भाषेमध्ये मून म्हणजे डायरेक्ट त्यांनी चंद्राला विनवणी केलेली आहे की हे चंद्रा, हे चंद्र देवता. आता त्यांनी मागणी करतो, याचा अर्थ ही मस्ट हॅव बीन द फिलिंग टुवर्ड्स द मून ॲज इफ इट इज द गॉड, म्हणून हा शब्द मी वापरला आहे. तर ठीक आहे, आपण बघूया. ओ मून, हे चंद्र किंवा चंदा मामा, गिव मी मूनलाइट, मला तुझा प्रकाश दे. बिकॉज मून राइसेस इन द इव्हनिंग ऑर ॲट नाईट. संध्याकाळी तो उगवतो आणि म्हणून रात्रीच्या वेळेला जर प्रकाश मिळत असेल या लोकांना तर केवळ चंद्रापासून मिळतो. आणि म्हणून हा पोएट आहे जो फार्मर बॉय आहे तो व्यक्त करतो की हे चंदा मामा, हे चांदोबा, मला तुझा प्रकाश दे. बास्केट फुल ऑर 2 बास्केट फुल, किती दे, मला एक टोपली भर तुझा प्रकाश दे. ऑर 2 बास्केट, मला 2 टोपल्या देखील चालतील तुझ्या प्रकाशाच्या. विथ सीड्स ऑफ मूनलाइट. आणि व्हॉट डू आय वॉन्ट हिअर? सीड्स ऑफ मूनलाइट, सो दॅट आय कॅन ग्रो alongside the path towards the city or town nearby my village. आणि मला त्या चंद्रप्रकाशाच्या म्हणजे बिया मला तू दे, जेणेकरून मी रस्त्याच्या दुतर्फा त्यांना पेरेन आणि त्याचे झाड उगवतील, प्रकाशाचे ते झाड असतील. बघा काय सुंदर कल्पना आहे. व्हॉट अ ब्युटिफुल अँड इनोसंट फिलिंग दॅट दिस पोएट हॅज बीन एक्सप्रेस्ड हिअर. कारण काय बघा, याचं कारण का, तो चंद्रप्रकाशाची बीजे म्हणजे बिया का बरं पेरू इच्छितो हे फार महत्त्वाचं आहे. फ्रॉम द सिटी टू माय विलेज ऑन द साइड्स ऑफ द पाथ. बघा हे किती महत्त्वाचं आहे. बघा की फ्रॉम द सिटी टू माय विलेज आय वॉन्ट टू सो द सीड्स ऑफ मूनलाइट. वाय? बिकॉज द सिटी to my village on the sides of the path. Why? Because I want to sow the seeds on the both sides of the path. Because in the evening when my father returns back to our house, he doesn't find the light except the moonlight.
and especially in the full moon day, or black, or otherwise there is black darkness in his path. So he want to lighten or brighten the path with the seeds of मूनलाईट, आणि म्हणून त्याला प्रकाशमान करायचं आहे. भविष्यामध्ये देखील त्याला म्हणजे इतकी खात्री आहे की लवकर माझ्या गावामध्ये अजून वीज येणार नाही, आणि म्हणून मला ते चंद्रप्रकाशाची बीजे मला पेरायची आहेत, असं तो मागणी करतो चंदामामाला. आय वॉन्ट टू सो मेनी स्मॉल स्मॉल मून्स ऑफ लाईट. बघा, मला छोटे छोटे चंद्र मला उगवायचे आहेत. आय वॉन्ट टू सो मेनी मेनी स्मॉल स्मॉल मून्स, टायनी, व्हेरी टायनी मून्स ऑफ लाईट, सो दॅट दे कॅन सर्व as if they are the LEDs of our today's modern life. So how this farmer boy or the poet expresses his feelings towards the grief and towards, or shows the grief of all the farmers living in the distant areas, and as a poor boy he wants to change the condition of his village. The whole village goes to the city daily to work. बघा, तो सांगतो, किती रियालिटी सांगतो. All the village has to go for employment or for doing their work to the town or city near the village. अगदी शहरापासून जवळ म्हणलं तरी कमीत कमी एक 5-7 किलोमीटर, बघा तुम्ही लक्षात घ्या, 5-7 किलोमीटर तर अंतर हे नक्कीच असणार आहे. तो म्हणतो की आमचं संपूर्ण गाव, याचाच अर्थ ऑल द विलेजर्स इन सर्च ऑफ देअर ब्रेड अँड बटर, म्हणजे त्यांच्या उदरनिर्वाहासाठी दे हॅव टू गो टू द सिटी फॉर वर्क, अँड इट बिकम्स डार्क ऑन इट्स वे बॅक. आणि त्यांना वापस येताना, परत येताना, कामावरून परत येताना प्रचंड अंधार झालेला असतो, बिकॉज दे हॅव टू रिटर्न बॅक टू देअर हाऊस लेट इन द इव्हनिंग. उशिरा संध्याकाळी, म्हणजे जवळजवळ रात्रच झालेली असते. अँड ऑन द वे देर इज डार्कनेस अँड डार्कनेस एव्हरीवेअर. सो देर इज द फिअर ऑफ गेटिंग हार्म बाय द बीस्ट ॲज वेल ॲज some creatures like snakes too. सापांचा, स्कॉर्पियन्स म्हणजे विंचू किड्यांचा देखील रस्त्यामध्ये त्यांना हार्मफुल एक्सपिरियन्स येऊ शकतो. अँड दॅट्स वाय द बॉय इन दिस पोएम इज कन्सर्निंग अबाउट ऑल द पीपल इन्क्लुडिंग हिज फादर्स रिटर्निंग जर्नी फ्रॉम सिटी टू हिज विलेज. सो इट बिकम्स डार्क ऑन इट्स वे बॅक ॲज माय विलेज इज क्वाईट फार. कारण माझं गाव सिटीपासून बरंच लांब आहे. इवन दो ऑल द विलेजेस इन्क्लुडिंग हिज फादर हॅज टू गो टू द सिटी सो ॲज टू गेट हिज जॉब ऑर टू डू हिज डेली वर्क. सो इवन दो ही इज देअर, हिज विलेज इज क्वाईट फार अवे फ्रॉम द सिटी. किती लांब असलं तरी त्यांना कामासाठी, आपल्या उदरनिर्वाहासाठी त्याच्या वडिलांना, त्याचबरोबर त्याच्यासारखे अनेक ग्रामस्थ या लोक आहेत की ज्यांना कामासाठी शहरात जावं लागते. आणि म्हणून ही गिव्ज अस डिफरंट आयडिया अबाउट देअर लाईफस्टाईल ॲज वेल ॲज अबाउट द रोड अँड अबाउट देअर कंडिशन अँड फायनान्शियल कंडिशन ॲज वेल. द रूट इज टफ अँड फुल ऑफ स्नेक्स अँड स्कॉर्पियन्स. मी आत्ता सांगितल्यासारखं की द रूट टू द सिटी इज व्हेरी टफ अँड फुल ऑफ स्नेक्स अँड स्कॉर्पियन्स. या रस्त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये, बिकॉज एव्हरीवेअर देर इज फार्म्स अँड फील्ड्स अँड अलॉंग विथ द फॉरेस्ट मस्ट हॅव बीन देअर. सो द रूट थ्रू द फॉरेस्ट टुवर्ड्स द सिटी फ्रॉम his village is full of snakes and scorpions, and why it is, the route is very rough and tough as well. आणि रस्ता देखील असाच ओबडधोबड असल्या कारणाने, रफ असल्या कारणाने त्या ठिकाणी, आणि आजूबाजूला फक्त दाट झाडी आणि शेती असल्यामुळे सापांचा आणि विंचवांचा सुळसुळाट असतो.
there are lot of snakes and scorpions. They may harm all these people while returning back to their houses from the city in the evening. That's why he wants to sow the seeds of moonlight that could help all these people to return very safely back to their houses. म्हणून त्याला रस्त्यामध्ये चंद्राचा प्रकाश त्याची बीजे पेरावयाची आहेत, जेणेकरून ते सुरक्षितपणे आपल्या घरी येऊ शकतील. बघा, नायदर बस नॉर कॅन फ्लाईज. या रस्त्यामध्ये आजही बघा, तुम्हाला माहिती आहे की आजही अनेक अशी गावे आहेत की ज्या ठिकाणी एस-टी पोचलेली नाही आहे. अगदी आपल्या महाराष्ट्रात देखील अशी काही गावे आहेत की ज्या गावातल्या लोकांनी एस-टी म्हणजे बस कशी असते ती पाहिलेली नाही आहे. आपल्या गावातली बाहेर आल्यावर त्यांनी पाहिलेली आहे. याचा अर्थ लक्षात घ्या. कॉन्टेक्च्युअल मीनिंग काय आहे की असं आहे. आणि आपल्या देशभरामध्ये अशी बऱ्याच ठिकाणी आजही अशी परिस्थिती आहे. अँड फॉर दॅट वी हॅव टू डू अ लॉट ऑफ बाय गिविंग आवर ह्युमन सर्व्हिस, बाय डुईंग आवर स्टडीज अँड टू डू all the things which are possible in our future, because you are all the future pillars of our nation. आणि हे सगळं आपल्या सर्वांना करायचं आहे, तुम्हालाही करायचं आहे, कारण तुम्ही उद्याच्या राष्ट्राचे स्तंभ आहात. आणि आपल्याला देशाला आजही आपल्याला काम करण्यासाठी पुष्कळ संधी आहे. आजही लोकांना या बेसिक फॅसिलिटीज देणं आवश्यक आहे. बघा, वेन माय फादर रिटर्न्स होम. बघा, या ठिकाणी कार्ट प्लाईज म्हणजे ट्रॅव्हल्स बाजूलाच दिलेला अर्थ आहे. बघा, नायदर बस नॉर कार्ट प्लाईज. आजही इथे बस किंवा इतर कोणतेही वाहनं या ठिकाणी, एखादी गाडी किंवा ॲटो सारखे, ऑटो रिक्षा किंवा एखादी 4 व्हीलर जीप अशी काहीही तिथं जाऊ शकत नाही. वेन माय फादर रिटर्न्स होम आय एम अस्लीप. आणि ॲज ही हॅज टू वॉक or he has to go to his work and return back to his house on foot. That's why it becomes late in the evening to return his father back to his house. And meanwhile, the poet, who is a farmer boy, who is a very little boy, he goes to sleep. आणि यातला जो पोएट आहे हा छोटा मुलगा आहे आणि त्याचे वडील येईपर्यंत तो झोपी गेलेला असतो. अँड अर्ली इन द मॉर्निंग हिज फादर हॅज टू गो फॉर द वर्क. आणि सकाळी लवकर त्याला जावं लागते. आणि इतरांना बघा, बाकीच्यांना तरी रविवारी सुट्टी असते. ज्यांचा हातावर पोट आहे, ही हॅज टू गो एव्हरी डे. दॅट्स वाय मेनी अ टाइम्स द पोएट कॅनॉट मीट हिज फादर टू. त्याची आणि त्याच्या बाबांची भेटसुद्धा होत नाही. अँड दॅट्स वाय ही इज सो इमोशनल. आणि लक्षात घ्या की त्यामुळेच तो इतका भावूक झालेला आहे. वेन माय फादर रिटर्न्स होम. माझे वडील जेव्हा घरी येतात त्यावेळेला मी झोपलेला असतो. आणि पुढचं बघा, अँड ही गोज बॅक अर्ली इन द मॉर्निंग वाईल आय एम स्लीपिंग. जेव्हा ते सकाळी निघून जातात माझे वडील त्यावेळेला पण मी झोपलेला असतो. सो एव्हरी टाइम माय फादर सीज मी आय एम स्लीपिंग अँड I want to share my fatherly love from my father. मला माझ्या वडिलांचं प्रेम मला मिळवायचं आहे. I want to have all the child can get his father's love. Likewise, I want to have the love from my father. But I am unfortunate that I can't get the love from him. That's why I want to make his life very convenient or better by sowing the seeds of moonlight. आणि म्हणून मला वाटते माझे पप्पा जरा लवकर घरी यावेत. आणि म्हणून मला रस्त्यावर मला चंद्रप्रकाशाची बीजे पेरायची आहेत की जेणेकरून ती लवकर वाढतील आणि रस्ता प्रकाशमान होईल आणि माझे वडील लवकर घरी येतील. अँड ही विल शेअर सम टाइम विथ मी. बघा, किती निष्पाप भावना आहे. व्हॉट अँड इनोसंट फिलिंग दिस पोएट हॅज एक्सप्रेस्ड. ओ मून. म्हणून हे चांदोबा, चंदा मामा. आपल्याला माहिती आहे आपण लहानपणापासून चंदा मामा हा शब्द वापरतो, जवळच असते. गिव्ह मी अ बास्केट फुल ऑफ मूनलाईट ऑन लोन. तुला जर तसं देता येत नसेल, सो आय एम रेडी टू
टेक लोन. बघा आपण बऱ्याच चांगल्या चांगल्या गोष्टींसाठी लोन घेतो. हा मुलगा काय म्हणतो की इफ यू डू नॉट गिव्ह मी इफ यू डू नॉट वॉन्ट टू गिव्ह मी द मूनलाईट, अ बास्केट फुल ऑफ मूनलाईट, without taking any reward from me or any price from me, at least you can give it me on loan. तू मला ते कर्ज म्हणून तरी दे निदान, मी ते कर्ज फेडेन. बघा, आय वॉन्ट टू लाईट द डार्क रूट. का बरं? बिकॉज आय वॉन्ट टू लाईट द डार्क रूट, जो अंधारमय माझा मार्ग आहे, टू द सिटी or to the town at to which all the villagers has to go for their work. मला तो संपूर्ण रस्ता प्रकाशमय करायचा आहे. So that my father returns early, so that when it is lightened or lighted by me with the moonlight, when the dark route becomes bright with lights full of moonlight, and then my father could come early in the evening and I can share a quality time and so much time with him by sharing his love for me. I too want to hear fairy tales. आणि मलाही इतर लेकरांसारखं, इतर मुलांसारखं, अर्थातच मुलांसारखं याचा अर्थ इतर मुलामुलींसारखं, हे लक्षात ठेवा. मुलांचा याचा अर्थ दोघेही आले, इतर लेकरांसारखं मला देखील त्यांच्याकडून काय परींची गोष्ट ऐकायची. आय वॉन्ट टू हिअर फॅरी टेल्स फ्रॉम हिम अँड स्टोरीज फ्रॉम हिम. अशा अनेक गोष्टी देखील ऐकायच्या आहेत, जसे की इतर मुलांच्या नशिबी असतात तशाच मलाही त्यांच्याकडून ऐकायचे. सो आय वॉन्ट टू हॅव द सेम फॉर्च्यून ॲज the common child or common children can have. So I want to become at least the common child by sowing the seeds of moonlight on the sides of the path, so that the darkness of the path can be vanished. आणि म्हणून हे चांदोबा मला थोडेसा मूनलाईट म्हणजेच चंद्रप्रकाश उधार तरी दे. लास्ट स्टांजा आय एम गोइंग टू start. Oh moon, give me a basket full of moonlight. This stanza is, these lines are repeated. Oh moon, give me a basket full of moonlight. When words or sentences are repeated in any poem, the figure of speech is repetition. एक थोडासा बेसिक फरक असतो एलिट्रेशन आणि रिपिटेशन मध्ये. एलिट्रेशन मध्ये साऊंड्स आर रिपीटेड इन एलिट्रेशन. उदाहरणार्थ रनिंग थ्रू द रेन, आर साऊंड इज रिपीटेड, न साऊंड म्हणजेच यन इज रिपीटेड, सो इट इज एलिट्रेशन. बट वेन द वर्ड्स और सेंटेन्सेस आर रिपीटेड, ओ मून गिव मी मूनलाइट, many times these sentences have been repeated, and hence the figure of speech is repetition. That is the poetic figure of speech that I want to tell you or focus on this. So give me a basket full of moonlight. हे चांदोमामा, चंदामामा, मला थोडासा बास्केट फुल ऑफ मूनलाईट, टोपली भरून मूनलाईट मला दे. I want to sow the seeds of moon on the sides of the path. Why? Because I want to sow the seeds of moonlight so that they can lighten or brighten the dark path towards the city from my village. And if I make it full of light, then my father will reach to the city on time, and he will return back in the evening in time, so that I can share his love and affection with him by spending much quality time with my father. So, oh moon, give me some moonlight. I think you might have really enjoyed this beautiful poem, and you can sense the innocent feelings of a farmer child who lives in the remote or distant area, and because of the beautiful lines used by the
poet Sunil Sharma. Actually, he is the translator of this poem. So I think you would be feeling the feelings very nice to do something for our nation. So be with us. We are all really very appreciating your efforts and your compliments and your support that you are giving us on the Learnon.online channel. So stay with us. We will be back soon with the next lesson. Till then, have a nice day. Bye. See you.